नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. जोयडा 3 पुलाचे लोकार्पण तसेच विकास कामाक चालना. जोयडा सध्या जोयडा तालुक्यात खूपशा विकास कामाच्या अभिवृद्धीत भर पडला. जोयडा तालुक्याच्या अखेती असू केसरलोक आणि अवेडा ग्रामपंचायत क्षेत्रात भेट दितेर विविध विकास कामाक चालनाक आणि कर्नाटक विकास महामंडळान 7 कोटी 54 लाख रुपये खर्च करून बांधिल्या कातेगाळी मारसंगळ आणि चांदवाडी पुलाचे उद्घाटन आमदार श्री आर.व्ही. देशपांडे हेमी केले. अखेती ग्रामपंचायत क्षेत्रातले कातेगाळी मारसंगळ अखेती पालडा असू पंचायत क्षेत्रातले चांदवाडी कोनशेत असू केसरलोक क्षेत्रातले श्री महालक्ष्मी गल्ली अवेडा ग्रामपंचायत क्षेत्रातले कोनडा हिंचे रस्ते समुदाय भवन जलजीवन जलमिशन अंतर्गत घराघरात नळ योजना शेतात उदकाची पुरवणी करूक मिनी धरण सारख्या कोट्यावधी विकास कामाक चालना दिली. या वेळार आमदार आर.व्ही. देशपांडे हेमका सर्वोत्कृष्ट आमदार म्हणून कर्नाटक विधानसभेचो पुरस्कार प्राप्त जाल्बद्दल देशपांडे हेमी भेट दिल्ल्या ग्रामात त्या ग्रामस्थातर्फेन तेमगेलो सन्मान केलो. तसेच त्या वेळार काँग्रेस नवनिर्वाचित तालुका ब्लॉक अध्यक्ष विनय देसाई हेमगेल बी या वेळार सत्कार केलो असे प्रसार माध्यमाक कळयला. आता तुमचे घर आहे. घर म्हणजे घरात सासू असते, सुना असतात, मुलं असतात, नवरा सासरा हा संसार. तर त्यात वडीलबाई कोण होते? सासूबाई. वडीलबाई म्हणजे कोणते? सासूबाई. आम्ही काय करणार? प्रत्येक घराला जात बघायचं नाही, तर धर्म बघायचं नाही, काय नाही. प्रत्येक घरामध्ये जी काय वडीलबाई आहे, यजमान म्हणतात ना, यजमानबाईच्या नावावर प्रत्येक महिन्याला 2000 रुपये भरणार आम्ही. प्रत्येक महिन्याला 2000. का? एवढी महागाई वाढलेली आहे, घर जवळ काही झालंय. प्रत्येकाला ह्यामुळे त्रास झालेला आहे. त्या दृष्टीने मी सगळ्यांनी आजपर्यंत काँग्रेस पक्षाला मदत करी आलेली आहे, काँग्रेस पक्षाला आशीर्वाद केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीत मी सगळ्यांना विनंती करतो की काँग्रेस पक्षाची शक्ती वाढवा. तुमच्या कल्याणासाठी, देशाच्या कल्याणासाठी, राज्याच्या कल्याणासाठी, राज्याच्या अभिवृद्धीसाठी, गरीब रहित महिला कार्मिक ह्याच्या कल्याणासाठी एक पुनर्वसती केंद्र आहे. आणि इकडे रामनगर म्हणजे रामाची नगरी व्हावी हा उद्देश, ही इच्छा, आकांक्षा ठेवून इकडच्या मतदारांच्या सहकार्याने, लोकांच्या सहकार्याने आम्ही पावलं टाकत आहे अभिवृद्धीची. त्या दृष्टीने इकडे पिण्याच्या पाण्याच्या पुष्कळशा योजना आम्ही राबवल्या. म्हणजे बोरवेल मारा, पाईपने पाणी द्या. तरी इकडे पाण्याची समस्या संपूर्ण सोडवता आली, कारण पाण्याचा सोर्स आता चालू होता. तेव्हा इडवे धाबेकडे नदी जी वाहते, ती नदीचा सोर्स करून ही योजना केली गेली. इकडे जगलबेट, आसू, राग या 3 पंचायतीत 15 खेडी आणि 29 मजरे यांना पाणी पोहोचवायची योजना करून त्याचा अंदाज 28 कोटी झाला. त्याला कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळून सरकारचा आदेश झालेला आहे. त्यामुळे ह्या भागामध्ये जी सगळ्यात मोठी लोकांची मागणी होती की आम्हाला पिण्याचं पाणी आणून द्या, तर ती मागणी आता जवळ पूर्ण झाली. आणि जेव्हा पाणी येणार, पाणी येणार, ते पाणी केव्हाही सध्या राहणार. आता काय होतं, काय पाणी येतं, एक पाणी येत नाही. रेल्वे जे पाणी येणार ते निरंतर पाणी येत राहणार. या सगळ्या एरिया
आणि त्यामुळे पिण्याची पाण्याची समस्या इकडे जी ज्वलंत आहे ती समस्या दूर होऊन लोकांना त्यामुळे मुख्य स्त्रियांना जास्तीत जास्त पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना, प्यायला सगळं पाहिजे म्हणजे पाणी आणणं पाणी भरणं ही समस्या ज्या आहे त्या दूर होणार आणि पाणी हे घरी घरी पण पोहोचणार पाईपलाईन घालून सर हे पाणी 24 तास कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्याने नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173 ऍडमिशन सुरू असा नर्सरी प्री KG LKG UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598 मोबाईल नंबर 9480789670 कारवारात कन्नड साहित्य संमेलनाचा कार्यक्रम कारवार जिल्ह्याच्या जिल्हा केंद्र कारवारात कन्नड साहित्य संमेलनाचे ज्येष्ठ साहिती RG गुंदी हे मी कारवारच्या जिल्हा रंगमंदिरात झालेल्या साहित्य संमेलनाचे उद्घाटन केले पहिली कारवार शहरात कन्नड रथाचे मिरवणूक काढली मिरवणुकीत सांस्कृतिक कलेच्या देखाव्याचे ढोल वाद्यनाथाचं आयोजन केले हे विशेष कारवारच्या काजूबाग श्री म्हाळसा नारायणी देवीचं जत्रेचा उत्सव 23 फेब्रुवारी कारवारच्या काजूबाग श्री म्हाळसा नारायणी देवीचं वार्षिक उत्सव आज 23 फेब्रुवारी असून त्यानिमित्तान वर्ष पद्धतीप्रमाणे सकाळच्यान विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले सांजे 4 वाजता श्रीची पालखी मिरवणूक असून रात्री 10 वाजता कलाश्री नाट्यमंच कारवार हे मी सादर करतले संगीत विनोदी कोकणी नाटक गडबडेत घोटाळो या नाटकाचं कार्यक्रम आयोजन केला हे नाटक चंद्रकांत नाईक केरवडी हे मी बरयलें आसा अशें श्री म्हाळसा नारायणी देवस्थान कमिटी तर्फेन प्रसार माध्यमाक कळयलां कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा रामनगरात अरुंद रस्त्या कारणान सतत अपघात घडते आसात रामनगर धारवाड मार्ग हो कमी रुंदेचो आणि धोकादायक वळणाचो आशिल्ल्यान या रस्त्यार जास्त अपघात जातीर आसात असे सार्वजनिकांचे मत आसा असोच एक बुधवारा रात्रीन या रस्त्यार अपघात जालो गोंयांत प्रवासाक म्हण
कारीर येईले तमिळनाडू मदुराईचे निवासी विनोद कुमार वय 32 वर्षा हेमी मरण पावली घटना घडली. नागरगळी लागी टावरकट्टे हिंच्या वळणाचेर TN02 BA 9795 या वाहनाची रस्त्या बाजून आशिल्ल्या झाडाक धडक बशिल्ल्यान जखमी जाल्ल्या विनोद कुमार हेमका उपचारासाठी आस्पत्रेत व्हरतनाच वाटेरूच तेमगेली प्राणज्योत मालवली. तर कारीतले 4 जाण जखमी आसात. जखमीक अळणावर हिंगा सरकारी दवाखान्यात दाखल केला. या अपघाताची नोंद लोंढा पोलीस ठाण्यात झाला असे प्रसार माध्यमाक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.